नमस्कार मित्रांनो. अफलातून संधी सुलभ हप्त्यात प्लॉट मिळवण्यासाठी नाशिक शहरात 25 लाखात प्लॉट घेण्यापेक्षा याच किमतीत मिळवा नाशिक हद्दीनजीक 3 प्लॉट्स घेण्याची सुवर्ण संधी. 3. नाशिक शहरात प्लॉट लॉन्चिंग सुरू. केवळ 10 सुलभ हप्त्यांमध्ये तुमचं स्वप्न साकार करा. लोकेशन हायलाइट्स: दिल्ली पब्लिक स्कूल जवळ, गुजरात हायवेवर, पेठ रोड, आंतरराष्ट्रीय स्टेडियमच्या शेजारी. निसर्गरम्य वातावरण, सर्व सुविधा आणि आकर्षक विकास आराखडा. रामशेज किल्ल्याजवळ बंगलो प्लॉट्स उपलब्ध. स्पेशल ऑफर केवळ 7,51,000 पुढे. www.suryakantproperty.online. आजच संपर्क करा. सूर्यकांत पाटील, नाशिक, 9890 89 67 27.